तिथे हर हर महादेव सिनेमाचा वाद पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता आहे। हर हर महादेव हा सिनेमा थिएटरमध्ये बंद पाडल्यानंतर आता 18 डिसेंबरला हा चित्रपट झी मराठी या वाहिनीवरून टी व्हीवर प्रदर्शित केला जाणार आहे। मात्र हा सिनेमा टी व्हीवर प्रदर्शित होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा छत्रपती संभाजीराजे आणि स्वराज्य संघटनेनं घेतला आहे। हर हर महादेव हा वादग्रस्त सिनेमा टी व्हीवर प्रदर्शित केल्यास होणाऱ्या गंभीर परिणामांना झी स्टुडिओ जबाबदार असेल असा इशारा छत्रपती संभाजीराजे यांनी दिला। प्रति झी स्टुडिओज मराठी महोदय, हर हर महादेव या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत चुकीच्या पद्धतीने सादरीकरण झाले असल्याने या चित्रपटाबाबत संपूर्ण महाराष्ट्रातून संतापाची लाट उसळली होती। राज्यात अनेक ठिकाणी या चित्रपटाचं प्रदर्शन बंद पाडण्यात आलं होतं। या चित्रपटामुळे तमाम शिवभक्तांच्या भावना दुखावल्या गेलेल्या असताना देखील हा वादग्रस्त चित्रपट तुम्ही झी मराठी या वाहिनीच्या माध्यमातून टेलिव्हिजनवर प्रदर्शित करीत आहात। शिवभक्तांच्या भावनांशी असा खेळ करणं योग्य नाही। सदरील चित्रपट टेलिव्हिजनवर प्रदर्शित करू नये असं स्वराज्य संघटना सूचित करीत आहे। या सूचनेकडे कानाडोळा करून हर हर महादेव हा चित्रपट टेलिव्हिजनवर प्रदर्शित केल्यास होणाऱ्या गंभीर परिणामांना सामोरं जावं लागेल आणि त्यासाठी पूर्णतः तुम्ही जबाबदार असाल संभाजीराजे छत्रपती। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।